सगळ्यांना तुमका नमस्कार। आज आम्ही म्युनिसिपालिटीन पेडण्या म्युनिसिपालिटीन आसा आमच्या आज हांगा उपस्थित आलेला आमचो चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन तसेच काउन्सिलर तसेच गावचे भाव आणि भयणां। आज हे PWD तर्फे आमच्या 75 लॅक्स हे जे आमच्या हॉट मिक्स आणि पेवर्स तसेच आमच्या सेंट जोसेफ हायस्कुलाक खूप त्यांचे डिमांड आले की त्यांच्या स्कुलान ते हॉट मिक्स भितर ते रोडाक जाय आसले, खूप तेंप जालो आणि ते जाता इतले बेगीन ही फायलां हाडून आमचे हे काम स्टार्ट केल्ले आसा आणि अशीच कामां आसतली कित्याक खूप बरें दिसता सगळ्या लोकांनी सहकार दिलो आणि सगळ्यांनी एक साथ मेळोन हे काम करपाक तेंच्यांनी हातभार लायलो। कित्याक जेन्ना पळय आमी कामां करूंक वयता तेन्ना लोकांचे ऑब्जेक्शन आसूंक जायना, तेच लोकांनी असोच साथ दीत जाल्यार पेडण्यान खुबशे अशें डेव्हलप जावंक शकता। ताका लागून अशेंच हांव सगळ्यांक थँक्स म्हणटा आणि तुमचो सगळ्यांचो असोच हातभार आसचो आणि आमी डेव्हलप जाता इतलें बरें करून पेडण्यान दाखयता। थँक्यू। आयचे हॉट मिक्सिंग तसेच पेवर ह्या बांधकामाक आमच्यामध्ये उपस्थित असतात पेडणे मतदारसंघाचे आमदार तसेच उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवक, ग्रामस्थ तसेच बऱ्यापैकी एक काम जे आहे ते आमदारांनी पुढाकार घेऊन हे काम केलेले असा। तसेच हे जी पेवर जे आहे ते बरेच लांब म्हणजे मोठ्या प्रमाणात काम आहे। तसेच हॉट मिक्सिंग जे सेंट जोसेफ ग्राउंडाचे ते त्यांची सुद्धा मागणी असते, ते थोडे दिवसांनी काम जातले सर येतले त्या टायमार। तसेच बारीक बारीक रिटर्निंग वॉल रोड एक हा म्हणजे नवीन रोड थोडं जवळजवळ 70 मीटर हा, सगळे मिळून जवळजवळ 70-75 लाख सुमारचं इस्टिमेट हा सारख्यामध्ये 70-75 लाख इस्टिमेट हा। खऱ्याने मी सराक धन्यवाद म्हणते की त्यांनी पुढाकार घेऊन सार्वजनिक बांधकाम खाते PWD मार्फत अशी जी कामं आमची जातात ती म्युनिसिपालिटी मार्फत जातात। आता स्वतः PWDची कामं आणि स्वतः आमदारांनी जबाबदारी काम करून दिलेलं आहे। तसेच सगळ्यांक जे आमचे जे बांधव आहात किंवा जे आमच्या इथले ग्रामस्थ आहात त्यांच्यानी ह्या कामात सहकार्य करूची गरज आसा। तसेच कामही बऱ्या पद्धतीने करून घेवपाची त्यांची जबाबदारी आहे। खंय काय अडचण आल्यार तुम्ही म्हाका सांगा, नगरसेवक म्हणून तुमच्याकडे आसा त्याच पद्धतीने जर तुमकां आणखी खंय कामां पद्धत खंय करूंक जाय तुम्ही म्हाका सांगा, तर ते एकदा विषय आता NOC तुम्ही खंय काय हाती तुम्ही दिया, त्याबद्दल काय प्रॉब्लेम ना आणि कामां करून आमदारावरसून घेवपाची माझी जबाबदारी असतली। सगळ्यांक तुम्ही इल्याबद्दल तुमकां सगळ्यांक धन्यवाद म्हणटा। तसेच खास मी या वॉर्डाचो नगरसेवक जावन किंवा नगराध्यक्ष जावन खास हे आमदाराचं धन्यवाद म्हणते की हे तुमच्या मार्फत काम PWD क्षेत्रातले काम आहात आणि तुम्ही ही जबाबदारी घेऊन काम केलेलं आहे, तुमका खऱ्याने धन्यवाद म्हणता। तसेच येणाऱ्या काळात आमचं हॉट मिक्सिंग असतलो, स्वतः आमदार त्यावेळी उपस्थित असतलो। तशी सेंट जोसेफ स्कुलाची मागणी आली, फादरांची मागणी आली, त्यांच्या लोकांची सगळ्यांची मागणी आली। पुढे बऱ्यापैकी हॉट मिक्सिंग आले, खूप दीस चाललेले ते आमकां पुरेपूर आमदाराकडे सांगत पडतो केन्ना काम जातले हे येतले। आता ह्याच जवळजवळ 10-15 दिवसात येतात सगळ्या गोष्टी घडून येतात। थँक्यू। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.